मराठी भाषा आपली ओळख, आपला श्वास. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषा गौरव दिन दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस प्रसिद्ध मराठी कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आहे. त्यांच्या मराठी भाषेतील साहित्यातील योगदानाचा सन्मान म्हणून हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप अभिमानाचा आहे. मराठी भाषा ही केवळ संवादाचे माध्यम नाही, ती आपल्या संस्कृतीचा, इतिहासाचा आणि अस्मितेचा श्वास आहे. संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांच्या अभंगापासून ते कुसुमाग्रजांच्या विचारमय कवितांपर्यंत आपला सांस्कृतिक वारसा मराठी भाषेमुळेच आज जिवंत आहे. मराठी भाषेचा अभिमान व्यक्त करताना म्हणावेसे वाटते, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. या ओळींमधून मराठी भाषेचे खरे सामर्थ्य दिसून येते. मराठी भाषा माणसा माणसात भेद करत नाही, ती सर्वांना एकत्र जोडते. कुसुमाग्रज सांगतात, भाषा जिवंत राहते ती वापरल्यामुळे आणि दुर्लक्षित होते ती न वापरल्यामुळे. आजच्या जगात प्रगतीसाठी, करिअरसाठी आणि स्पर्धेसाठी मराठी व्यतिरिक्त इतर भाषा शिकणं गरजेचं आहेच, ते आपण नाकारूच शकत नाही. पण इतर भाषा शिकताना आपली मराठी भाषा मागे पडू देऊ नये, कारण मराठी ही अशी भाषा आहे ज्यातून आपल्या भावना व्यक्त होतात, आपल्या मनातले विचार थेट मनापर्यंत पोहोचतात. ज्या भावना मराठीत सहज उमटतात त्या भावना इतर कोणतीही भाषा इतक्या आपुलकीने व्यक्त करूच शकत नाही. मराठीत बोलताना आपलेपणा असतो, जिव्हाळा असतो आणि माणुसकीची ऊब असते. मराठीत बोलणं म्हणजे मागासलेपण नाही, तर समृद्ध संस्कृतीचा अभिमान आहे. आज मराठी भाषा स्पर्धा परीक्षा, सरकारी नोकऱ्या, साहित्य, लेखन, ब्लॉगिंग आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जागतिक स्तरावर पोहोचत आहे. मराठी जपायची असेल तर घरात मराठीत बोला, मराठी वाचा, मराठीत लिहा आणि मराठीचा अभिमान बाळगा. आज मराठी भाषा गौरव दिन आणि कुसुमाग्रज जयंतीच्या निमित्ताने आपण एक संकल्प करूया. प्रगतीसाठी इतर भाषा शिकू, जगाशी स्पर्धा करू, पण मराठी भाषेला कधीही मागे पडू देणार नाही. मराठीचा नेहमीच सार्थ अभिमान बाळगू. मराठी वाचूया, मराठी लिहूया आणि मराठीचा सार्थ अभिमान बाळगूया. जय महाराष्ट्र.